माणूस पाण्यात पडल्यावर आपसूक पोहायला शिकतो, तसंच लग्न झाल्यावर शरीर संबंध जमून जातात अशी आपली एक साधारण धारणा असते. पण अशीही अनेक जोडपी असतात ज्यांना लग्न झाल्यावर काही दिवस काही महिनेच नाही तर काही वर्षही सेक्स शरीर संबंध जमतच नाहीत. यालाच अनकॉन्झ्युमेटेड मॅरेज म्हणजेच मराठीत वैवाहिक अपूर्तता असं म्हणतात आणि याचं प्रमाण आपल्या समाजात खूप मोठं आहे. पण केवळ भीतीपोटी, लाजेपोटी, संकोचापोटी याविषयी बोललं जात नाही आणि यामुळे अनेक कपल्स आयुष्यभर सेक्सचा, संभोगाचा, समागमाचा निरामय आनंद घेऊ शकत नाहीत. तर या महत्त्वाच्या विषयावर आजच्या एपिसोडमध्ये, पॉडकास्टमध्ये आपण गप्पा मारणार आहोत. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. देहभानच्या या नवीन एपिसोडमध्ये खूप स्वागत. आणि आज आपल्यासोबत आहेत गायनेकोलॉजिस्ट, सेक्स थेरपिस्ट डॉक्टर निलिमा देशपांडे. नमस्कार. डॉक्टर निलिमा देशपांडे यांना तुम्ही आणखी एका पॉडकास्टमध्ये नक्की बघितलं असेल, ऐकलं असेल. व्ही फॉर वजायना हा पॉडकास्ट आहे आणि योगायोगाने त्या पॉडकास्टमध्येही आम्ही दोघंच आहोत. तो डॉक्टर मॅडमचा पॉडकास्ट आहे आणि त्यात मी को होस्ट आहे. त्याच्यामुळेच मला असं झालं की या विषयावर बोलायला डॉक्टरांस इतका परफेक्ट दुसरा माझ्या डोळ्यासमोर नाव नाही आला. तर मॅडम, खूप स्वागत आहे तुमचं देहभान पॉडकास्टमध्ये. थँक्यू. मॅडम, आपण विषयाला सुरुवात करूया. अनकॉन्झ्युमेटेड मॅरेज, जे ही टर्म खरंच फार लोकांनी ऐकली नसेल. वैवाहिक अपूर्तता म्हणतात त्याला. तर काय आहे नेमकी अनकॉन्झ्युमेटेड मॅरेज? ही एक अशी टर्म आहे जी ह्या कंडिशनला डिस्क्राईब करते जिथे लग्न झालेलं जे जोडपं आहे आणि युजली आपल्या सोसायटीमध्ये मेल आणि फिमेल असं मॅरेजेबल कपल किंवा मॅरेज झालेल्या कपलचं डिस्क्रिप्शन असतं. तर त्यांच्यामध्ये इंटरकोर्स जेव्हा होत नाही, म्हणजे पिनो वजायनल इंटरकोर्स हा जो स्टँडर्ड इंटरकोर्स आहे तो जेव्हा होत नाही तेव्हा त्याला आपण डिस्क्रिप्शन देतो की अनकॉन्झ्युमेटेड मॅरेज आहे. या मॅरेजचं कॉन्झ्युमेशन झालेलं नाही आहे, पूर्णतः झालेलं नाही आहे. खूप कॉमन आहे आणि याची खूप वेगवेगळी कारणं असतात. क्लिनिकमध्ये येणाऱ्या पेशंट्सपैकी फर्टिलिटी क्लिनिक्सपर्यंत पोचणारे काही पेशंट्स असतील, अगदी डिव्होर्स लॉयर्सपर्यंत पोचणारे काही केसेस असतात. तर त्याचं जे प्रेझेंटेशन आहे ते वेगवेगळ्या क्लिनिशियन्सकडे होऊ शकतं. काही कधी-कधी सायकॉलॉजिस्टकडे, कधी-कधी सेक्शुअल मेडिसिन डॉक्टरांकडे, तर कधी-कधी गायनेकोलॉजिस्टकडे, कधी-कधी फर्टिलिटी क्लिनिक्समध्ये, कधी-कधी अँड्रोलॉजिस्टकडे. असे पण काही पेशंट्स असतात ज्यांना कल्पनाच नसते की त्यांचं मॅरेज ॲक्चुअली कॉन्झ्युमेटेड नाहीये. हो. ते सेक्स करत असतात, ते इंटिमेट होत असतात. पण त्यांना माहिती नसतं की ते जे करतायत ते ॲक्चुअली इंटरकोर्स नाही. हे थोडंसं एक्सप्लेन करा. तुम्ही म्हणलात की ते सेक्स करत असतात, इंटिमेट होत असतात, पण तरीही सेक्स जमत नसतं. हो. म्हणजे त्यांना काय? माहितीच नसतं. कारण आपल्या सोसायटीमध्ये मे बी सेक्स एज्युकेशन शाळेमध्ये झालेलं नसतंय किंवा कोणी सिनियर्स नसतात समजावून सांगणारे, कोणी डॉक्टर्स नसतात, कोणी प्री मॅरिटल काउन्सिलिंग असं झालेलं नसतं की ॲक्चुअली सेक्स कुठं करायचं असतं. ह्याचं त्यांना नॉलेज नसतं की पिनिस हा फिजिकल कॉन्टॅक्टमध्ये येतो वजायनाच्या, हा कॉन्सेप्टच नसतो वजायना. कारण हो. की पुरुषांमध्ये कसं लिंग ऑब्व्हियस असतं, दिसतं बाहेर. स्त्रियांचं तसं नसतं, ते सगळं हिडन असतं, लपलेलं असतं आणि अशा खूप मुली असतात ज्यांनी कधीच स्वतःच्या जेनिटल्सला बघितलेलं नसतं. ना आरसा घेऊन, ना हाताने. त्यांना फक्त माहिती असते की तिकडच्या खालच्या जागेतनं कुठून तरी सुवणीशी बाहेर पडते आणि महिन्यातनं एकदा कुठून तरी ब्लीडिंग येतं. त्यांच्या मनामध्ये या तिन्ही ऑरिजिन्सचं काही फरक असतो हे त्यांना नॉलेजच नसतं. त्यामुळे ॲक्चुअली सेक्स कुठं करायचं असतं हे जेव्हा लग्न होतं, सपोज ते दोन्ही जाणकार नसले किंवा कधी काही शिकलेले नसले किंवा त्यांचा पहिलाच एपिसोड असला हा, तर त्यांना माहिती नसतं की इंटरकोर्स करण्यासाठी पेनिस वजायनाच्या आतमध्ये जाणं गरजेचं असतं. तर असे जे कपल्स असतात ते बरेच वेळा जे अटेम्प्ट करतात, मे बी पॉर्न बघून किंवा काहीतरी दुसरं बघून, सुपरफिशियल बघून, सुपरफिशियली ते थाईजच्या मध्ये किंवा बटक्सच्या मध्ये किंवा ब्रेस्टच्या मध्ये स्टिम्युलेट करत असतात पेनिसला आणि इजॅक्युलेट होत असते.
पण ऍक्च्युअल इंटरकोर्स पूर्ण होत नसतो. बापरे! सो हे इग्नोरन्समुळे होत असतं. कारण की त्यांना माहितीच नाहीये की ते ऍक्च्युअली सेक्स पूर्ण करत नाहीयेत. मग बरेच वेळा असे जे कपल्स असतात ते फर्टिलिटी क्लिनिक्समध्ये किंवा गायनेकॉलॉजिस्टकडे होतं, की आम्ही खूप खूप दिवस प्रयत्न करतोय पण प्रेग्नन्सी राहत नाहीये, काहीतरी करा. मग तिथे डिस्कव्हर होतं की ऍक्च्युअली पेनिट्रेशन झालेलंच नाहीये किंवा वजायनामध्ये वजायनापर्यंत पेनिस पोहोचलेलंच नाही. त्याचं उलट एक असं पण होतं आणि असे पेशंट्स खूप येतात, की ॲक्चुअली इंटरकोर्स झालेला नाही, पण प्रेग्नन्सी राहिलेली आहे. तर माझ्याकडे असे खूप पेशंट्स आहेत, की असं कसं होऊ शकतं? म्हणजे आम्हाला बेबी हवाय, एक्झॅक्टली. त्याच्याकरता आम्हाला सेक्स पाहिजे. म्हटलं पण ॲक्चुअली बेबी होण्यासाठी सेक्सची गरज नसते. ते बेबी बेबी होण्यासाठी एग आणि स्पर्मचं कॉम्बिनेशन गरजेचं असतं आणि त्याचं कॉम्बिनेशन युटरसमध्ये रुतलं, की बेबी होतं. त्याच्यासाठी इंटरकोर्सची गरज नसते. मग हे लॉजिक समजत नाही म्हणजे लोकांना. ह्यालाच मला वाटतं स्प्लॅश प्रेग्नन्सी असं म्हणतात. तुम्हीच मागे एकदा स्प्लॅश एक्सप्लेन प्रेग्नन्सी केलं. पण म्हणतात. काही कपल्स आहेत, की फॉर एक्झाम्पल एक रिसेंटली कपल आले होते, की त्या मुलीला अजिबात इंटरकोर्स हे कॉन्सेप्टच आवडला नाही, की कुठल्यातरी तुझ्या शरीराचा भाग माझ्या शरीरात जातोय हे मला पटतच नाही. बरं. पण प्रेग्नन्सी पाहिजे. कारण काय सगळी सोसायटी आपल्या मागे लागली आणि जोपर्यंत आपल्याकडे बेबी नाहीये तोपर्यंत आपलं मॅरेज कंप्लीट नाहीये. हं. इट्स गॉट नथिंग टू डू विथ सेक्स. तर मग त्या कपलनी सिमेन गोळा केलं, सिरिंज घेतली आणि ते सिमेन तिच्या वजाण्यामध्ये टाकलं आणि ती प्रेग्नंट झाली. हो. सो दे आर हॅपी विथ दॅट, की आम्हाला इंटरकोर्स करायची गरज नाही. आमचं शरीर एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये यायची गरज नाही, पण आम्हाला बेबी. म्हणजे अशी कपल्सचं प्रमाण किती आहे? आणि दुसरं म्हणजे की मॅरेज किंवा कुठल्याही रिलेशनशिपचा आपण मॅरेज लग्नाबद्दलच नको बोलायला. पण एक इंटिमसी, टच याचं जे महत्त्व आहे, ते यांना नसतंच का काय मग? हे प्रमाण खूप कमी आहे. इट्स नॉट कॉमन. पण हं. असे इन्स्टन्सेस होतात. घडत बरोबर. असतात आणि लोकांना म्हणजे त्या इग्नोरन्समध्ये सुख असतं. दे आर नॉट रिचिंग आउट टू द डॉक्टर. पण ते दोघंही डॉक्टरांकडे येत नसतात, की आम्हाला खूप प्रॉब्लेम आहे किंवा काय. ते अनायासं डिस्कव्हरी असते, की असं झालंय. पण दोघांचे विचार त्या बाबतीत जर सारखे असतील तर एक तर वेळ ठीक तरी आहे. ठीक आहे. होतं पण ना. समजा एकाला सेक्स पाहिजे आणि हं. दुसऱ्या पार्टनरला नकोय, हो. तिथे मला वाटतं प्रॉब्लेम होत असेल. एक्झॅक्टली. तर सेक्शुअल डिस्फंक्शन होणं किंवा नॉन कॉन्झ्युमेशन होणं किंवा सेक्शुअल प्रॉब्लेम्स घडणं हे तेव्हाच उद्भवतं जेव्हा एकाला किंवा दोघांना त्याचा त्रास व्हायला लागतो. हं. जोपर्यंत त्रास होत नाही तोपर्यंत ते डिस्फंक्शन किंवा डिसऑर्डर म्हणवतच नाही. इव्हन अकॉर्डिंग टू सायंटिफिक टर्म्स DSM-4 मध्ये 5 मध्ये जे डेफिनिशन झाले होते सेक्शुअल डिस्फंक्शनचे त्याची क्रायटेरियाच असं आहे, की तो प्रॉब्लेम कमीत कमी 6 महिने असावा. त्या दोघांना किंवा त्या रिलेशनशिपवरती त्याचा परिणाम होत असावा. त्यांनी स्वतःहून जे प्रयत्न केलेत त्याचा काही त्यांना उपयोग होत नाहीये आणि दुसऱ्या कुठल्या कारणामुळे ते डिस्फंक्शन घडत नाहीये. हे त्या सेक्शुअल डिस्फंक्शनच्या डायग्नोस्टिक क्रायटेरियामध्ये एक भाग आहे. तर जेव्हा आपण अनकॉन्झ्युमेटेड मॅरेज असं म्हणतो, तेव्हा हे पॅथॉलॉजिकल डायग्नोसिस नाहीये. हे एक इव्हेंट आहे. हं. एक सिम्प्टम आहे वेगळ्या प्रॉब्लेम्सचं. हे आपल्याला लक्षात घेणं महत्वाचं आहे. हे डायग्नोसिस नाहीये बरोबर. अकॉर्डिंग टू सायन्स. हं. हे हा एक इव्हेंट आहे जे ते कपल घेऊन आपल्याकडे आलेत. कारण काय आमच्यामध्ये जो संबंध व्हायला पाहिजे किंवा जे आम्हाला आता लक्षात आलं आणि असे पण कपल्स आहेत की मे बी ते पॉर्नला एक्सपोज होतात किंवा कुठल्यातरी फ्रेंडच्या डिस्कशनमध्ये "अरे आमच्यामध्ये असं घडतच नाहीये." हं. हे काय आहे नक्की? असं डिस्टर्ब होऊन मग ते क्लिनिशियनकडे येतात किंवा डॉक्टरांकडे येतात की "डॉक्टर हे आहे काय? आम्ही काय नाही करत ज्याचा आम्हाला अनुभव नाहीये." बरोबर. की व्हॉट इज हॅपनिंग की आम्ही इग्नोरंट आहोत की आम्हाला ह्याच्या आधी माहितीच नव्हतं हे असं घडायला पाहिजे. असे पण कपल्स असतात. बरोबर. त्यामुळे सो मॅडम आत्तापर्यंत आपण हे जाणून घेतलं, की अशी काही कपल्स आहेत, की ज्यांना सेक्शुअल ॲक्ट बद्दल, इंटरकोर्स बद्दलच माहिती नाहीये. म्हणून त्यांचं मॅरेज हे अनकॉन्झ्युमेटेड होतंय किंवा राहतंय. पण अशी पण अनेक कपल्स असतील, की ज्यांना सेक्शुअल ॲक्ट विषयी माहिती आहे, पण तरी पण त्यांना जमत नाहीये सेक्स. तर ह्या मागचं काय कारण आहे मग? त्याला आपण खऱ्या दृष्टीने अनकॉन्झ्युमेटेड म्हणू शकतो की इधर आपण फिमेल कॉजेस आणि मेल कॉजेस आपण असं डिवाइड करायचं सपोज अंडरस्टँडिंगसाठी ठरवलं. तर स्त्रियांमध्ये फॉर एक्झाम्पल खूप टाईट आहेत पेल्विक फ्लोर मसल्स जे काही स्नायू असतात खालच्या जागेचे ते खूप टाईट आहेत किंवा भीतीपोटी त्याचं जे रिॲक्शन असतं एकदम अचानक खूप टाईट व्हायचं. त्यामुळे पेनिट्रेशन जमत नाही. म्हणजे इरेक्शन चांगलं असतं. ते सेक्स बाकीचं फोरप्ले पण छान करतात. पण नेमकं जेव्हा पेनिट्रेशनचा प्रयत्न करत असतात, पेनिस वजायनाच्या आत घालायचा प्रयत्न करत असतात,
तेव्हा भीतीपोटी ते मसल्स खूप अचानक खूप कॉन्ट्रॅक्ट होतात, टाईट होतात आणि पुढचा ॲक्ट जमत नाही. त्याचे वेगवेगळे ग्रेड्स असतात सिव्हिरिटीचे. सगळ्यात सिव्हिअर ग्रेड हा आहे की ती मुलगी त्याला जवळच येऊ देत नाही हो. आणि काहीच नाही. म्हणजे फोरप्ले सुरू केला तरी ती इतकी घाबरलेली असते की ते पुढेच जाऊ देत नाही. हा खूप सिव्हिअर भाग झाला आणि युजुअली अशा बायका क्लिनिशियनपर्यंत किंवा डॉक्टरांपर्यंत भीतीपोटी पोहोचत नाही, की ते काहीतरी करतील आणि ते खूप दुखेल आणि खूप त्रास होईल. आणि कधी-कधी ॲक्चुअली वजायनामध्ये प्रॉब्लेम असतो, की डेव्हलपमेंटली म्हणजे जेव्हा ते बेबी लहान होतं तेव्हापासून आपली जी अनॅटमी असते, जी घडत असते, वजायनाचं जे क्रिएशन होत असतंय एम्ब्रिओलॉजिकली तिथेच काहीतरी प्रॉब्लेम होऊन तिथे एक अडथळा निर्माण होतो. एक सेप्टम आडवा तरी असतो किंवा उभा तरी असतो. असं काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे पेनिस आत जात नाही किंवा खूप दुखतं, सो म्हणजे की थोडक्यात हे डॉक्टरांकडे जाऊन चेकअप करणं खूप झाल्यानंतरच महत्वाचं कळतं. आहे. हो. आणि अशा ज्या गोष्टी असतात ते डॉक्टरांकडे गेल्यावरती तपासून घेतल्यावरतीच कळतात. तर वॅजिनिस्मस हा जो प्रकार आपण बोललो होतो, स्त्रियांमध्ये जो घडतो, त्याची पण रेंज आहे. त्याच्यामध्ये पण अ, असं पण म्हणायला हरकत नाही, की एक त्याच्यातला भाग भीतीचा खूप असतो. त्याला आपण फोबिक रिस्पॉन्स म्हणतो. म्हणून खूप जास्त भीती ज्या मुलीला आहे, कुठल्यातरी कारणामुळे मे बी चाइल्डहूडमध्ये लहानपणी काहीतरी घडलंय, काहीतरी ऐकलंय. असे खूप पेशंट्स येतात ते कुठेतरी लहानपणी टीव्हीवरती कुठलातरी रेप सीन बघितलेला असतो किंवा कुठे कोणीतरी बहीण किंवा कझिनचं लग्न झालेलं असतं आणि तिने सांगितलं असतं, "नाही, ते फार दुखतं" वगैरे, वगैरे. किंवा पिरियड सुरू झालेला असताना कोणीतरी म्हणून जातं, "अरे, एवढ्याशा रक्ताने तुला झालं, तर मग सेक्स करशील तेव्हा कसं होईल तुझं?" असे सगळे कमेंट्स जर कुठल्यातरी मुलीने ऐकलेले असले, तर तिच्या मनात भीती बसलेली असते सेक्सच्या विषयी. काही अशा पण मुली असतात ज्यांना माहिती असते, की सेक्स केल्यानंतर, इंटरकोर्स केल्यानंतर प्रेग्नन्सी राहते. मग प्रेग्नन्सीनंतर डिलिव्हरी होते. ती प्रेग्नन्सी, डिलिव्हरी ह्या सगळ्याची भीती घेऊन पण सेक्स करायला नको. ते सगळं खूप दुखतं, असं होतं, तसं होतं. भीती मनात घेतली, की इंटरकोर्स अव्हॉइड करायचं किंवा सेक्शुअल ॲक्टिव्हिटी अव्हॉइड करायची. अगदी फोरप्लेपासून अशा पण मुली आहेत, की एक रिसेंटलीच एक पेशंट आली होती, की तिला खूप अपेक्षा होती, की सेक्स असं असतं आणि खूप छान असतं आणि मजा येते आणि हे होतं आणि ते होतं. फोरप्लेसाठी खूप इंटरेस्टेड होती. पण पहिल्यांदा जेव्हा इंटरकोर्स अटेम्प्ट केलं, ना तिला, ना तिच्या नवऱ्याला माहिती होती, की त्याच्यामध्ये फोरप्ले नावाची काही गोष्ट असते, अराउझल काय नावाची गोष्ट असते, लुब्रिकेशन नावाची काही गोष्ट असते. त्या स्त्रीला रिलॅक्सेशनची खूप गरज असते. ते न करताच जेव्हा सेक्स अटेम्प्ट केलं आणि ते खूप दुखलं, तेव्हा तिने ठरवलं, की हे काय आपल्याला जे वाटत होतं ते काही हे नाहीये, मला हे नकोय. हो. ते तिने ठरवून टाकलं. त्यामुळे जेव्हा ते फोरप्ले अटेम्प्ट करायला लागले, तेव्हा ती नको म्हणायला लागली, की मला फोरप्ले पण नको आणि इंटरकोर्स पण नको. दोन्ही गोष्टी नको. जरी तिला फोरप्ले आवडत होतं तरीसुद्धा. ही व्हजायनस मस ही टर्मिनॉलॉजी आहे. तर नेमकं काय होतं व्हजायनस मस म्हणजे नेमकं काय? हे टाईटनिंग आहे पेल्विक फ्लोअर मसल्सचं. हा एक रिस्पॉन्स आहे इन अँटिसिपेशन ऑफ पेन, की आपण हे खूप दुखणार आहे म्हणून मला तिथे येणारं काहीही नकोय. मग ते बायका पाय क्रॉस करतात किंवा लाथाडतात किंवा हाताने ढकलून देतात. या सगळ्या गोष्टी घडत असतात, की माझ्या वजायनाच्या जवळ काहीच यायला नको. हो. त्याला आपण वॅजिनिस्मस रिस्पॉन्स म्हणून म्हणतो. ते प्रायमरी असते, सेकंडरी असते. फॉर एक्झाम्पल प्रायमरी म्हणजे असं की अं, जेव्हा पहिल्यांदा इंटरकोर्स अटेम्प्ट केलं तेव्हापासून हा प्रॉब्लेम आहे. आणि सेकंडरी वॅजिनिस्मस कशामुळे घडू शकतो, की फॉर एक्झाम्पल डिलिव्हरी झाली आहे, तिथे इंजुरी आहे किंवा स्टिचेस आहेत किंवा कुठली वजायनल सर्जरी झाली किंवा इन्फेक्शन झालंय, तिथे खूप हुळहुळतंय, ड्रायनेस आहे, पेन आहे आणि त्या पेनच्या एक्सपिरियन्समुळे जेव्हा इंटरकोर्स करायला जातात, तेव्हा खूप दुखतं आणि मग हे रिएक्शन येतं कॉन्ट्रॅक्शनचं. तर या गोष्टीला आपण सेकंडरी वॅजिनिस्मस असं म्हणतो. हे एकच कारण आहे नॉन कॉन्झ्युमेशनचं, प्रायमरी वॅजिनिस्मस. ओके. ओके. पुरुषांमध्ये जर आपण म्हणलं तर इरेक्टाईल डिस्फंक्शन, की सेक्स करायच्या अँटिसिपेशनमध्ये जी अँक्झायटी होते किंवा इरेक्शन न येणं किंवा आलेलं इरेक्शन लवकर निघून जाणं, ते पेनिट्रेशनसाठी सफिशियंटली स्ट्राँग नसणं, या सगळ्या गोष्टी पण कारणीभूत असतात नॉन कॉन्झ्युमेशनसाठी. ज्या पुरुषांना शीघ्रपतन आहे किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेट खूप पटकन अराउज होतात किंवा हं. अँक्झायटी असते त्यांना, की आपल्याला जमेल का नाही, होईल का नाही, आपण व्यवस्थित कंप्लीट करू शकेल, खूप घाई करतात. मग पेनिट्रेशनच्या आधीच कधी-कधी त्यांचं इजॅक्युलेशन होऊन जातं. हे पण नॉन कॉन्झ्युमेशनसाठी कारणीभूत ठरतं. ओके. म्हणजे बायकांच्या बाबतीत विचार करता व्हॅजिनस मस
म्हणजे नकळतपणे योनीचे स्नायू हे टाईट होतात Tight होतात. आणि त्याच्यामुळे पेनिट्रेशन होत नाही, होऊ शकत नाही. हे मेन कारण आहे. आणि पुरुषांच्या बाबतीत विचार करता इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे हम्म. लिंगाची ताठरता पुरेशी नसणं हं. किंवा दुसरं शीघ्रपतन. हो तर ही मेन आपल्याला कारणं दिसत आहेत. हो अजून आणि एक युजली असं कॉम्बिनेशन खूप बघायला मिळते की ज्या पेशंट्समध्ये वॅजिनिसमस असतं त्यांचे युजली पार्टनर्सना इरेक्टाईल डिस्फंक्शन किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होतं. आणि त्याचं कारण असं आहे की हा जो प्रॉब्लेम आहे हा लक्षात यायलाच कधी कधी खूप वेळ लागतो. हो. आणि कारण का आपल्या सोसायटीमध्ये एकूण आम्हाला जमत नाही हम्म. हे सांगण्याचा सांगणंच. संकोच हो, इतका असतो हो. की ते कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारे प्रयत्न करत राहतात. हम्म. म्हणजे माझ्याकडे असे 6-6, 8-8 वर्ष पण आम्ही प्रयत्नच करत राहिलो आणि शेवटी प्रयत्न करायचं बंद केलं पण डॉक्टरांकडे गेलो नाही. असे पण खूप कपल्स आहेत की प्रयत्न करतच राहतो. अनफॉर्च्युनेटली ते चुकीचा प्रयत्न प्रॅक्टिस करत राहतात. राईट. ते त्यांना करेक्ट करणारच कोणी नसतं बरोबर. की ही जागेसाठी हे यूज करा किंवा फोरप्लेमध्ये वेळ द्या किंवा इरेक्शन ताठरपणा अजून टिकवण्यासाठी हे एक्सरसाइज केले तर फायदा होतो किंवा काय केलं म्हणजे ते सक्सेसफुल होईल, काय अप्रोच चेंज केला तर काय पोझिशन चेंज केली तर फोरप्लेमध्ये काय केलं म्हणजे रिलॅक्सेशन वाढतं ह्याचं नॉलेज नसतं. आणि ते त्यांनी तोपर्यंत म्हणजे डॉक्टरांकडे पोचेपर्यंत जे काय प्रॅक्टिस केलेलं असतं त्याची इधर ऑर्डर चुकलेली असते किंवा त्याची फ्रिक्वेन्सी इंटेन्सिटी चुकलेली असते. फॉर एक्झाम्पल एक रिसेंट कपल आहे की फोर प्ले करायचं हो करतो ना किती मिनिटं करतो 3 ते 4 मिनिटं मी तिच्या पाठीला खाजवतो तो माझ्या पाठीला त्याच्यामध्ये की इग्नोरन्सची हाईट किती असावी की आज तुम्ही युट्यूबवरती फोर प्ले म्हणजे काय म्हणलं तरी तुला 30 मिनिटाचा व्हिडिओ येतो. तो काय 3 मिनिटाचा नसतो, तो 30 मिनिटाचा व्हिडिओ असतो. मग जर कोणी युट्यूबचा व्हिडिओ 30 मिनिटाचा केलाय फोर प्ले वरती आपल्याला कमीत कमी 15 मिनिटं घालवावी त्याच्यावरती हे पण रिफ्लेक्शन नसतं. किंवा आपल्याला फॉर एक्झाम्पल ती म्हणाली की ठीक आहे मॅस्टरबेशन आता तुम्ही मॅस्टरबेशन शिका, स्वतःला स्टिम्युलेट कसं करायचं, अराउझल म्हणजे काय म्हणजे मी रेडीच नाही आहे, मी रेडीच नसते कधी. तिला आवडतच नाही सेक्स, ती तयारच नसते. म्हणजे पण तुम्ही बघितलं का ती रेडी आहे का, अराउज्ड आहे का, लुब्रिकेटेड आहे का. स्त्रीचं लुब्रिकेशनच झालं नाही तर तुम्ही पुढे कसं करणार. नाही तसं काय आम्हाला होत नाही. म्हणलं पण प्रयत्न किती केला 3-4 मिनिटं खूप झाली. सो हे 3-4 मिनिटांमध्ये हे पॉर्न बघितल्याशिवाय कसं काय कळणार ना. म्हणजे तुम्ही पॉर्न बघताय म्हणूनच तुम्हाला वाटतं की सगळं 3-4 मिनिटात संपतंय. कारण कुठल्या पॉर्न स्टारला किंवा कुठल्या व्हिडिओग्राफरला 30 मिनिटं तुमच्या फोर प्लेची काढण्यामध्ये इंटरेस्ट नाहीये. जे लोक कन्झ्युम करतात त्यांना इंटरकॉर्समध्ये इंटरेस्ट असतो, तेवढाच भाग दाखवतात, आधीचा भाग दाखवतच नाहीत. पण बऱ्याच सेक्शुअल प्रॉब्लेम्स मागे सायकोलॉजिकल रिझन्स असतात असं म्हणलं जातं. तर मग या अनकॉन्झ्युमेटेड मॅरेजमध्ये पण असं असू शकतं की दोघांपैकी कोणीतरी एक डॉमिनेटिंग आहे आणि त्याचा परिणाम दुसऱ्याच्या परफॉर्मन्सवर होतोय आणि अनकॉन्झ्युमेटेड होते मॅरेज. कुठलाही फिजिकल प्रॉब्लेम हा सायकोलॉजिकल प्रॉब्लेमशी निगडीत असतो. कुठलाही सायकोलॉजिकल प्रॉब्लेम हा इव्हेंच्युअली फिजिकल प्रॉब्लेम्समध्ये मॅनिफेस्ट होतो. हे सेक्समध्ये सगळ्यात जास्त ऑब्व्हियस असतं. तर अनकॉन्झ्युमेटेड मॅरेजमध्ये कॉन्झ्युमेशन सक्सेसफुल होत नाही ह्याची जेव्हा आपण कारणं शोधत असतो युजली क्लिनिशियन आपण प्रीडिस्पोजिंग, प्रेसिपिटेटिंग, मेंटेनिंग फॅक्टर्समध्ये काढतो. तर मेंटेनिंग फॅक्टर्समध्ये डॉमिनन्स किंवा अग्रेशन, व्हायलन्स, मॅनिप्युलेशन, इमोशनल व्हायलन्स, फायनान्शियल मॅनिप्युलेशन ह्या सगळ्या गोष्टींचा असतो त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी. फॉर एक्झाम्पल एक कपल आले होते की अनकॉन्झ्युमेटेड नसलं तरी सुद्धा खूप पेनफुल सेक्स आहे त्यामुळे दोघांमध्ये डिझायर कमी झालेली अशी केस होती. तर मग लक्षात आलं की ती जी मुलगी आहे ती इतकी घाबरलेली आहे नवऱ्याला की रोज त्याचं म्हणणं नाही रोज हे प्रॅक्टिस केलंच पाहिजे तरच ते सक्सेसफुल. म्हणजे रोज काही झालं तरी आपल्याला प्रॅक्टिस केलंच पाहिजे. मग ते प्रॅक्टिस केलं नाही तर तिला तो रागवायचा की तुला माहिती आज तुझं पिरियड सुरू होणार आहे मग गेले 2 दिवस कशाला केलं नाहीस, हाऊ डेअर यू, तेव्हा तू करायला पाहिजे होतं, प्रॅक्टिसच केलं नाही तर तुझं वजाना कसं ओपन होणार. असं मारून रागवून डॉमिनेट करून गेलेलं सेक्स कधी आणि कुठल्या प्लॅनेटवरती प्लेजरेबल असेल हे मला माहिती नाही. एस्पेशली स्त्रियांमध्ये जी रिअली डेलिकेट असतं, सेन्सिटिव्ह असतं, त्याचं अराउझल इतकं कॉम्प्लेक्स असतं. फिमेल सेक्शुअलिटी नुसतं इरेक्शन आणि इजॅक्युलेशनवरती थांबत नाही.
इतकं कॉम्प्लेक्स असते, इमोशनली इतकं ते इन्व्हॉल्व्ड असतं. त्याचं जी इन्व्हॉल्वमेंट असते ती प्रेमाशी असते. ती जितकं बॉन्डिंग असतं तितकं ते इम्प्रूव्ह होत असतं. हे आता काय कॉमन नॉलेज आहे. हे बरोबर. नवीन नाहीये हम्म. सोसायटीला. त्या सिच्युएशनमध्ये सुद्धा कोणीतरी डॉमिनेट करून, रागवून, पनिशमेंट करून, धमक्या देऊन जर कोणाला सेक्शुअल डिझायर वाढवायचा प्रयत्न करत असला तर ती किती फॉली आहे मोठी, किती मोठी चूक आहे. अगदीच. तर मग अशा सिच्युएशनमध्ये जरी मॅरेज कॉन्झुमेट झालं तरी ते खरंच आहे का सॅटिस्फॅक्टरी रिलेशनशिप? ते त्या लग्नाला टिकून ठेवणार आहे का? इट इज नॉट पॉसिबल. ह्या अशा रागवून, मॅनिप्युलेट करून, डॉमिनेट करून केलेल्या सेक्सला रिलेशनशिप बॉन्डिंग आणणं खूपच कठीण आहे. ते कायम भीतीचं, अँक्झायटीचं, टेन्शनचं, नर्वसनेसचं कारण बनून राहणार आहे आणि ते अल्टिमेटली दोघांमध्ये प्रॉब्लेम कॉज करणार आहे. शेवटी जर आपण सेक्समध्ये बघितलं की जो मेल पर्सन असतो त्याच्या लव्ह मेकिंगमुळे जेव्हा ती स्त्री अराउज होते तेच अराउजिंग कारण असतं. हम्म. त्या स्त्रीला किंवा त्या फिमेलला आपण केलेल्या गोष्टींमुळे अराउझल होते किंवा ती एन्जॉय करते, त्याच्यामुळे एन्जॉयमेंट वाढून अराउझल येत असते. आपण जे करतोय ते समोरच्या व्यक्तीला खूप त्रास होतोय, दुखतंय, तिच्या चेहऱ्यावरती कायम रडू असतं, असं बघितल्यावरती कुठल्या पुरुषाला अराउझल येईल? नाही येणार. म्हणजे इव्हेंच्युअली त्याच्या लॉस ऑफ डिझायरचं, त्याचं सेक्शुअल फ्रस्ट्रेशन पण तिच्यावरती, तिच्या लॅक ऑफ सॅटिस्फॅक्शनवरती ते अवलंबूनच असतं. राईट. तिचं पण देतं, ती जेव्हा बघते की ह्याला काहीच फरक पडत नाही, मला दुखतंय. हो, मी नको नको करू म्हणली की तो थांबतोय, पण माझं दुखणं काही थांबत नाहीये. त्याची टेक्निक जी आहे लव्ह मेकिंगची त्याच्यामध्येच खूप डेफिशियन्सी आहे. त्याला हे माहितीच नाही की फोरप्ले यायला पाहिजे. पण ही पण समजूत चुकीची आहे ना की तिला तिच्या शरीराबद्दल काहीच माहिती नाहीये आणि ती Right. अपेक्षा करते की त्या पुरुषाला सगळं यायला पाहिजे. हे कसं आहे? किमान आपल्याला आपल्या शरीराविषयी तरी माहिती पाहिजे, स्त्री असो Exactly. अथवा पुरुष आणि असो. हा आपल्या सोसायटीचा मोठा डिफेक्ट आहे की आपण मुलींना किंवा मुलांना कायम वेगवेगळे ठेवतो. मुलीला सांगतो असेच कपडे घालायचे, अंधारात इतक्या लवकर घरी यायचं, बाहेर थांबायचं नाही, मुलांशी बोलायचं नाही. आणि हे साहजिक आहे कारण आपली सोसायटी मुलींसाठी सेफ नाहीये. इंडिया इज कन्सिडर्ड कम्प्लिटली अनसेफ फॉर गर्ल्स अँड विमेन. तर अशा सोसायटीमध्ये आपण मुलींना कायम कव्हरअपच करायला एनकरेज करतो. मुलांना पण तेच शिकवतो, बहिणीला सांभाळून कर, हे असं कर, तसं कर. आणि मग लग्न लावून देतो आणि मग एक्सपेक्ट करतो की फर्स्ट नाईटला सडनली ते सगळे स्वतःचे कपडे काढून एकमेकांशी सेक्स करतील. ही जी एक्सपेक्टेशन आहे ही सोसायटीने सेट केलेली आहे ना. बरोबर. ती एक्सपेक्टेशन सोसायटीने नाही सेट केली की हो प्री मॅरिटल काउन्सिलिंग सगळं ज्यांचं लग्न ठरतं त्यांना प्री मॅरिटल काउन्सिलिंगनी जावं, त्यांना कोणीतरी शिकवावं की सेक्स असं असतं, त्यांना कोणीतरी शिकवायला पाहिजे की हो त्या स्त्रीला तयार करावं लागतं सेक्ससाठी. मग युजली हे जे बर्डन असतं एक्सप्लेन करायचं ते वडिलांवरती पडलेलं असतं मुलांना समजावून सांगायला. जर घरी वडिलांनी कधीच त्यांच्या आईला असं ट्रीट केलेलं नसलं तर ते काय शिकवणार त्यांच्या मुलाला? आता ह्याच कपलचा जर विचार केला तर त्यांनी त्याच्या वडिलांना फक्त व्हायलन्सच बघितलाय. आईला ट्रीट करताना त्यांनी फक्त आईला मारतानाच बघितलेलं आहे. आई कधीच काही विरोध करायची नाही, बोलायची नाही. आणि त्यांचं सेक्स लाईफ आहे का नाही हे मुलांना माहितीच नाही. बरोबर. कसं आहे, सक्सेसफुल आहे, अनसक्सेसफुल आहे. आता मुलं प्रोड्यूस केली म्हणून सेक्स लाईफ सक्सेसफुल आहे हे कन्क्लुजन पण चुकीचं आहे. बरोबर. मॅडम, व्हायलन्सचा उल्लेख आला तर आता सेक्शुअल अब्यूजच्या पण केसेस खूप ऐकायला येतात, एस्पेशली लहान मुलांवर होणारा सेक्शुअल अब्यूज, लैंगिक शोषण म्हणू आपण त्याला. तर लहानपणी जर वाट्याला असा जर शोषणाचा अनुभव आला असेल, मुलगा असो अथवा मुलगी असेल, तर पुढे जाऊन त्यांना अनकॉन्झुमेटेड मॅरेज त्यांचं होऊ शकतं हे त्या ट्रॉमामुळे? नाही, कारण हे रिसर्चमध्ये नाही दिसून आलेलं. त्यांना सेक्शुअल प्रॉब्लेम्स इतर होतात. अँक्झायटीमुळे, स्ट्रेसमुळे, पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर्समुळे त्यांचं डिसोसिएशन होतं. म्हणजे प्लेजरेबल नसतं कधी-कधी. तर नॉट नेसेसरी की अनकॉन्झुमेटेड मॅरेज होतं. बहुतेक वेळेला जेव्हा अनकॉन्झुमेटेड मॅरेजचे केसेस येतात, ते कधीच अब्यूजबद्दल कधीच सांगत नाहीत. भीती असते त्यांना आणि ती भीती युजुअली काहीतरी ऐकून किंवा टेलिव्हिजनवरती बघून किंवा वाचून आलेली असते. ती शोषणामुळे आलेली नसते. कारण की हे लक्षात घेणं महत्वाचं आहे की अनलेस ते क्राईम व्हायलंट होतं,
हम्म. युजली ते प्लेजरेबल असतं. मग कारण काय लहान मुलांचं जेव्हा शोषण होतं त्याला आपण ग्रूमिंग केलेलं असतं त्यांना. हा एक मोठा प्रमाण आहे. युजली आज जेव्हा आपण स्टॅटिस्टिक्स बघतो तेव्हा 60% to 70% जे चाइल्ड अब्यूजचे केसेस असतात ते ओळखीच्या लोकांकडनं असतात. हम्म. आणि ते ओळखीच्या लोकांकडनं असतात मग ते चॉकलेट, टॉफी, सिक्रेसी किंवा गोड बोलून किंवा असे करून केलेले असतात. मग त्याला आपण ग्रूमिंग ही लँग्वेज वापरतो. म्हणजे त्या मुलाला माहिती नसतंय की काहीतरी चूक घडतंय. हम्म. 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 त्या त्या लहान मुलाला ते प्रेमाने केलेलं असतं. त्यामुळे ते ते दरवेळेला अब्यूज म्हणून बरेच वेळा ते मोठं झाल्यानंतरच लक्षात येतं. अरेच्या आपल्याबरोबर जे घडत होतं ते बरोबर नव्हतं. पण बाय दॅट टाईम काय झालेलं असतं, की त्यांच्या मनामध्ये जी बाउंडरीजची जी गोष्ट असते, नाही म्हणणं आपण नाही म्हणू शकतो कुठल्यातरी गोष्टीला, ही जी अवेअरनेस असतं ते कमी असतं. Right. त्यामुळे ह्याची पॉसिबिलिटी जास्त असते, की ती अशा रिलेशनशिप्समध्ये जातात जिथे ते नाही म्हणू शकत. ओ. किंवा स्वतःला नाही म्हणायला अलाउ करत नाहीत. म्हणजे हम्म. कुठल्याही प्रकारचं मग सेक्स असतं किंवा एक्सप्लॉयटेशन असतं ते अलाउ करतात. फॉर एक्झाम्पल आपण बरेच वेळेला मीडियामध्ये किंवा अशी स्टोरीज ऐकतो ना, की कुठलीतरी मुलगी असते, बॉयफ्रेंडमध्ये असते, तिने त्याला फोटो काढू दिले, मग तो मुलगा तिला ब्लॅकमेल करत असतो. तर ते अशा सिच्युएशन्समध्ये जातातच कशा? तर हम्म. बहुतेक वेळेला हे पूर्वी पण त्यांच्याबरोबर घडलेलं असतं. हो. आणि त्यामुळे त्यांना ते बाउंडरी माहिती नसते, की आपण नाही म्हणू शकतो. बरोबर. या गोष्टींना. त्यामुळे लहान मुलांचं जेव्हा ट्रेनिंग करत असतो सेक्स एज्युकेशनमध्ये किंवा हे, त्यांना क्लिअरली शिकवणं हे खूप गरजेचं असतं, की तुमच्या अंगाला कोणीही हात लावणार नाही परमिशन हम्म. शिवाय. हम्म. की तुम्ही नाही म्हणू शकता. जेव्हा तुम्ही नाही म्हणू शकता, तुम्ही तोंडाने, शरीराने सगळ्या प्रकारे नाही म्हणू शकता. हम्म. तर तो एक खूप वेगळा टॉपिक आहे, जो वेगळ्या पद्धतीने हँडल करणं गरजेचं आहे. कायम चाइल्डहूड प्रॉब्लेम्स अनकॉन्झ्युमेटेड मॅरेजमध्ये रिझल्ट करतात असे नाही. बरेच वेळा अनकॉन्झ्युमेटेड मॅरेजमध्ये फिअर, अँक्झायटी आणि लॅक ऑफ नॉलेज हे जास्त रिस्पॉन्सिबल असतं. सो मॅडम थोडंसं उपचारांकडे आपण येऊया, की अनकॉन्झ्युमेटेड मॅरेजचा त्रास आहे आणि लग्नाला अनेक महिने होऊन किंवा वर्ष होऊनही अनकॉन्झ्युमेटेड मॅरेज आहे आणि असं एखादं कपल जर ट्रीटमेंटला आलं तर साधारण काय उपचारांचा स्कोप असतो आणि ते रिव्हर्स होऊ शकतं का? म्हणजे अनकॉन्झ्युमेटेड मॅरेज असेल तर तर कॉन्झ्युमेशन हो, होऊ शकतं. ऑफकोर्स. येस, येस. ॲब्सोल्युटली ट्रीटेबल असतं डिपेंडिंग ऑन द कॉज. आणि ॲब्सोल्युटली जर कोणी कपल्स असतील जे ऐकतायत, ज्यांना वाटत असलं, "अरेच्या, आपल्यामध्ये हा प्रॉब्लेम कदाचित नाही." नक्की त्यांनी त्यांच्या डॉक्टर्सना, कन्सल्टंटला भेटून ट्रीटमेंट घ्यावी आणि असं अस्युम करू नये, की आपला प्रॉब्लेम ट्रीटेबल नाही आहे. ॲब्सोल्युटली ट्रीटेबल आहे. सगळ्यात कॉमन प्रेझेंटेशन हे आपल्या फर्टिलिटी क्लिनिक्समध्येच येतं, की आता प्रेग्नन्सी हवी आहे, तर हे कसं करायचं? कारण तोपर्यंत कोणाला विचारायचं, कसं विचारायचं हे त्यांना माहिती नसतं. अं, असे प्रॉब्लेम्स ट्रीट करणारे युजली गायनेकॉलॉजिस्ट असतात, अँड्रॉलॉजिस्ट असतात, सेक्शुअल मेडिसिन कन्सल्टंट्स असतात, थेरपिस्ट असतात. कधी-कधी आपण फिजिओथेरपिस्टची पण हेल्प घेतो ह्याच्या ट्रीटमेंटमध्ये. एस्पेशली जेव्हा मसल्सचा प्रॉब्लेम असतो, ते मसल ट्रेनिंगसाठी जेव्हा ॲडवाईस घ्यायची गरज असते. ज्या पुरुषांना इरेक्शनचा प्रॉब्लेम असतो किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा असतो, त्याच्यामध्ये मॅस्टर्बेशन ट्रेनिंग आणि मेडिसिन्स असं दोन्ही असतं. प्लस ॲडिशनल ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स पण असतात त्याच्यासाठी. वेगळ्या प्रकारचे मेडिसिन्स असतात, सर्जरी पण असते. पण अगदी ॲडव्हान्स्ड सर्जिकल वगैरे ट्रीटमेंट्स घेण्याच्या आधी जी बेसिक अंडरस्टँडिंग असते, एज्युकेशन असतं, नॉलेज असतं, पेन रिलीफ असतं किंवा फिअरसाठी जे काउन्सिलिंग असतं किंवा पेल्विक फ्लोर एक्सरसाइजेस असतात. जे पेशंट्स व्हॅजिनिसमसवाले असतात त्यांना सेक्स थेरपी म्हणजे कपल सेक्स थेरपी आणि त्याच्याबरोबर डायलेटर्स बरोबर ट्रेनिंग किंवा व्हायब्रेटर यूज ट्रेनिंग करणं, पेल्विक फ्लोर एक्सरसाइजेस, फिजिओथेरपी देणं, हे सगळे जे स्टेप बाय स्टेप प्रोसेसेस असतात ते करून त्याच्यावरती डेफिनेटली ओव्हरकम करता येतात. आणि ह्याचे जे सेशन्स असतात ते ऑब्व्हियसली कॉजवरती डिपेंडंट असतात. ओके. बट आय वुड से की हे जेव्हा आपण ट्रीट करायला जातो, काही प्रॅक्टिशनर्स रेसिडेन्शियल इन पेशंट ट्रीटमेंट पण असते ह्याच्यासाठी. ती साधारणपणे 15 दिवसाची असते. त्याचा काही प्रिपरेशन टाईम असतो. कपल एक्सरसाइजेसचा, कम्युनिकेशनचा असे काही एक्सरसाइजेस असतात. मग 15 दिवसाचं रेसिडेन्शियल ट्रीटमेंट करून ॲक्चुअल इंटरकोर्सपर्यंत घेऊन जाणं त्या कपलला स्टेप बाय स्टेप एक्सरसाइजेस करून. आणि जर काही लोकल कॉज असला, फॉर एक्झाम्पल काही सेप्टम आहे, काही प्रॉब्लेम आहे, त्याला ट्रीट करणं वेगळ्या पद्धतीने. किंवा सपोज त्या पुरुषाचं फोरस्किन खूप टाईट आहे, ते विथड्रॉ होत नाही, त्यामुळे इरेक्शनमध्ये प्रॉब्लेम आहे किंवा अर्धवट
इंटरकोर्स करतानाच ते इजॅक्युलेशन होऊन जाते, तर त्याचं ट्रीटमेंट वेगळं करणं, असं कॉज रिलेटेड ट्रीटमेंट करून मग सेक्स थेरपी करून इंटरकोर्सपर्यंत घेऊन जाता येतं. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्ही म्हणताय तसं, की हे ट्रीटेबल आहे. येस. त्याच्यामुळे जर आपल्यापैकी म्हणजे जे प्रेक्षक आहेत, त्यापैकी जर कोणाला हा प्रॉब्लेम असेल, की लग्न झालंय किंवा कमिटेड रिलेशनशिपमध्ये तुम्ही आहात, पण सेक्स जमत नाहीये, तर याला अनकॉन्झ्युमेटेड मॅरेज म्हणतात आणि याच्यावर निश्चित उपचार हे आहेत. फक्त तुम्ही योग्य काय म्हणू सेक्स थेरपिस्टकडे, सेक्सॉलॉजिस्टकडे लवकरात लवकर वेळेत हे पोहोचायला हवं. हो, आणि ह्याच्यामध्ये हा एक खूप महत्वाचा भाग आहे, की दोघांचं एक्झामिनेशन होणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे दोघांनी जाणं गरजेचं आहे डॉक्टरांकडे. पुरुषाचं ॲज वेल ॲज स्त्रीचं एक्झामिनेशन होणं गरजेचं आहे. विदाऊट एक्झामिनेशन अनकॉन्झ्युमेटेड मॅरेज अनफॉर्च्युनेटली कधी-कधी सक्सेसफुल होऊ शकतं, पण अर्धवट आहे ते. बरोबर. कारण की जर निदानच झालं नाही, माझ्याकडे एक कपल अशीच होती, की त्या मुलीला व्हजायनामध्ये सेप्टम होतं. 4 वर्ष ते म्हणजे कॉलेज स्टुडंट्स होते, मग लग्न झालं. 4 वर्ष ते कोणातरीकडनं ऑनलाईन ट्रीटमेंट घेत होते. हो. मग अजूनही त्या मुलानी त्याची ट्रीटमेंट कंप्लीट केली नाही भीतीपोटी. हं. अजूनही अनकॉन्झ्युमेटेडच आहे. तिचं व्हजायनल सेप्टम, तिची व्हजायनल सर्जरी झाली, सगळं झालंय. हो. पण अजून इंटरकोर्स नाही झालं. थोडक्यात ते डेडिकेशन जे जे कपलनी ठरवून करायचं असतं, ते जेव्हा वेळेवरती आणि सिक्वेन्समध्ये कमिटेड स्टेटमध्ये केलं जात नाही, तर त्याचं सोल्युशन होत नाही. ते तपासणी सखोल तपासणी आणि फॉलो करणं ना फॉलो डॉक्टरांचा खरंय, ॲडवाईस. खरंय. जर तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं, की हो तुम्ही जायला पाहिजे अँड्रॉलॉजिस्टकडे, तुम्ही एक्झामिन करून घेतलं पाहिजे, ही ट्रीटमेंट तुमच्या गरजेची आहे, तर ती केली पाहिजे. करेक्ट. त्याला इग्नोर करून चालत नाही. कारण की म्हणजे इग्नोरिंग तो प्रॉब्लेम म्हणजे तुमच्या रिलेशनशिपला इग्नोर केल्यासारखं आहे. खरंय. थँक सो मच मॅडम. हं. तुम्ही आज वेळात वेळ काढून आलात आपल्या देहभान पॉडकास्टमध्ये आणि मला वाटतं, की हा विषय माझ्या देहभान सुरू करायचं मी ठरवलं, तेव्हा पहिला विषय हाच होता माझा, की जेव्हा आपण लैंगिकता शिक्षणाविषयी किंवा लैंगिकतेच्या विषयावर जेव्हा बोलू, तेव्हा हा विषय प्रामुख्याने घ्यायला हवा. कारण मला मागे तुम्हीच म्हणलेलं आठवतं, की तुमच्याकडे पण जे पेशंट्स येतात, त्यापैकी मेजॉरिटी पेशंट्स हे अनकॉन्झ्युमेटेड मॅरेजचे येस, असतात. येस. तर याच्यावरनं या प्रश्नाची व्याप्ती किती मोठी आहे हे आपल्याला कळतंय. देहभान पॉडकास्टमध्ये आपण असंच आरोग्याशी संबंधित वेगवेगळ्या ॲस्पेक्ट्सवर त्याच्या मुद्द्यांवर चर्चा करतोय, गप्पा मारतोय आणि प्रत्येक एपिसोडमध्ये एक नवीन गेस्ट आपल्यासोबत जॉईन होत आहेत. देहभान पॉडकास्टचे याआधीचे एपिसोड जर ऐकले नसतील, पाहिले नसतील, तर तेही नक्की पहा आणि हो, आमचा चॅनल जर अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसेल, तर तोही नक्की करा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर गप्पा मारायला.